नमस्कार मैत्रिणींनो, साचीज मॉम किचनमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे। आज आपण बनवणार आहोत पावसाळा विशेष कांदा भजी। तुम्ही जर माझ्या चॅनलवर नवीन असाल तर माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राइब करा। चला तर मग जास्त वेळ न घालवता रेसिपीला सुरुवात करूया। साहित्य पाहूया। 5 मध्यम आकाराचे मी कांदे घेतलेले आहेत। 1 वाटी हिरा बेसन घेतलेला आहे। चवीनुसार मीठ घेतलेलं आहे। थोडासा ओवा घेतलेला आहे। आता आपल्याला भाज्यांसाठी कांदा चिरून घ्यायचा आहे। जास्त पातळही नाही आणि जास्त जाडही नाही असा कापून घ्यायचा आहे आपल्याला कांदा। कांदा जास्त जाडही कापायचा नाही आणि जास्त पातळही कापायचं नाही। पातळ कापल्यामुळे आपले भजी पटकन करपतात तेलामध्ये आणि कांद्याची साईज थोडीशी मोठी कापल्यामुळे आपले भजी मऊही होऊ शकतात। हे असं मधलं टोक काढून घ्यायचं आहे आपल्याला। सगळे कांदे आपले कापून झालेले आहेत, ते आता एका बाउलमध्ये काढून घेऊया आपण। तुम्हाला हवं असेल तर तुम्ही याच्यामध्ये थोडीशी मिरची आणि कोथिंबीरही टाकू शकता, पण आपण नंतर चटणीही करणार आहोत याच्याबरोबर खाण्यासाठी, म्हणून मी मिरची टाकलेली नाही याच्यामध्ये। आता चवीनुसार मीठ टाकायचं आहे। आणि ह्याला छान असं कुस्करून घ्यायचं आहे हाताने, म्हणजे कांदा पाणी सोडेल आणि त्यामध्ये मग आपल्याला बेसन पीठ मळून घ्यायचं आहे। कांदा कुस्करून झालेला आहे, त्याला पाणीही छान सुटलेलं आहे। आता आपण त्यामध्ये ओवा टाकायचा आहे। ओवा थोडासा हातावरती असा सोडून टाकायचा आहे। आता बेसन पीठ टाकायचं आहे। थोडं थोडंच टाकायचं आहे, एकदम टाकायचं नाही आहे। सुरुवातीला असा हलक्या हातानेच करून घ्यायचं आहे। आता परत बेसन टाकायचं आहे आपल्याला। पाण्याचा वापर केला नाही मी अजिबात। आता 2 वेळा बेसन पीठ टाकून झालेलं आहे माझं। आता हे उरलेलं तेही बेसन टाकायचं आहे आपल्याला। हिरा बेसन चवीला खूप छान आहे, त्याचे भजी खूप छान होतात। या पद्धतीने मिश्रण करून घ्यायचं आहे। मी तुम्हाला हातातही घेऊन दाखवते। आपलं मिश्रण तयार झालेलं आहे। आता आपण भजी करायला घेऊया। मिश्रण तयार झाल्यानंतर जास्त वेळ ठेवायचं नाही, लगेच भजी करून घ्यायची आहेत, नाहीतर कांद्यामुळे त्याला अजून पाणी सुटू शकतं। गॅसवर तेल गरम करत ठेवलेलं आहे मी। तेल गरम झालेलं आहे। आता आपल्याला भजी करायला घ्यायची आहेत। असं हाताने थोडं थोडं घ्यायचं आहे आणि असंच सोडायचं आहे। गोल वगैरे करायचे नाही आहेत। असं घ्यायचं आहे आणि असं सोडायचं आहे। भजी सोडताना मी थोडासा मध्यम गॅस होता आणि भजी सोडून झाल्यानंतर मी बारीक गॅसवर तळून घेत आहे भजी। भज्यांचा रंगही छान चेंज झालेला आहे। आपले भजी तयार झालेले आहेत। आता आपण ते काढून घेऊया। उरलेल्या मिश्रणाच्याही त्याच पद्धतीने आपण भजी सोडून घ्यायची आहेत। आता आपण भज्यांबरोबर खाण्यासाठी चटणी तयार करून घ्यायची आहे। त्यासाठी मी 3 छोटे साईजचे कांदे घेतलेले आहेत। 1-1.5 चमचा मिरची पावडर घेतलेली आहे आणि चवीनुसार मीठ घेतलेले आहे। आता आपण कांदा कापून घ्यायचा आहे। कांदा जास्त बारीक कापायचा नाही आहे। आता ही मिरची पावडर टाकायची आहे।
आणि चवीनुसार मीठ टाकायचे आहे। गरम केलेले तेल 1 पळी टाकायचे आहे। मिक्स करून घ्यायचं आहे। तुम्ही सिंहगडावरती कधी गेलात का? ते सिंहगडावरती या पद्धतीची चटणी मिळते। अशाच नवनवीन रेसिपी पाहण्यासाठी माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा। पुन्हा भेटूया एका नवीन रेसिपी सोबत। तोपर्यंत पौष्टिक खा आणि मस्त रहा। धन्यवाद।